सेक्स इज नॉट सपोज टू बी पेनफुल, सेक्स इज सपोज टू बी प्लेजरेबल. महिलांमध्ये ऑर्गॅझम येण्यासाठी तुम्हाला पेनिट्रेशनची काहीच गरज नाही. डॉक्टरही तेवढा मोकळेपणाने सांगत नाहीत किंवा उलटच सल्ला देतात, एवढा उतावळेपणा काय आहे, 9 महिने थांबा की जरा कळ काढा. आता काय आहे की तेच घर आहे, तोच पार्टनर आहे, तीच गादी आहे, तुम्ही त्याच ठिकाणी जाताय, तेच 4 गोष्टी करताय, मग कोणालाही ऑफकोर्स त्याचा कंटाळा येईल. तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं काहीतरी वेगळं ॲड केलं. जसं मी म्हटलं की काही लोक असे म्हणतात की तुम्हाला आता 9वा महिना सुरू झाला आहे, लेबर नॅचरली इंड्यूस कसं करायचं, तर संबंध ठेवा, हाही त्याच्यासाठी एक सल्ला दिला जायचा. डिलिव्हरीनंतर स्त्रीच्या शरीरात असे नेमके कोणते बदल होतात की ज्याचा थेट परिणाम हा तिच्या सेक्स लाईफवर होऊ शकतो. आफ्टर 40 किंवा आफ्टर पेरीमेनोपॉज, मेनोपॉज या काळामध्ये सुद्धा महिलेच्या शरीरात सुद्धा अनेक बदल घडत असतात, हॉर्मोनल बदल घडत असतात. त्यांनी तिची सेक्स लाईफ किंवा सेक्स ड्राईव्ह सुद्धा अफेक्ट होऊ शकते. नॉन डिमांडिंग फिजिकल टच तुमचा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे काय की हात लावला किंवा जवळ आलात की दॅट शुड एंड इन इंटरकोर्स आणि दॅट शुड एंड इन ऑर्गॅझम, ही एक जी अपेक्षा आहे ती केली नाही पाहिजे किंवा ती हळूहळू आपण कमी केली पाहिजे. कारण जेव्हा ब्रेस्ट फीडिंग चालू असतं तेव्हा जे हॉर्मोन्स शरीरामध्ये वाढलेले असतात, प्रोलॅक्टिन वगैरे, तर त्यांनी स्त्रीबीज निर्मिती ही कमी होते किंवा ही थांबते. पण लग्नानंतर कितीही प्लॅनिंग करून बाळ होऊ देण्याचा निर्णय घेतला तरी एकदा बाळ झालं की आपलं कामजीवन, सेक्स लाईफ संपणार तर नाही ना, ही भीती अनेक जोडप्यांना सतावत असते. दुसरीकडे एकदा कन्सिव्ह झालं की पुढचे 9 महिने अजिबात एकमेकांच्या जवळ यायचं नाही, असंही आपल्याकडे एक अलिखित समजच आहे. त्यामुळे बाळ झाल्यावर किंवा मुलं झाल्यावर कामजीवन नेमकं कसं असतं, मुळात ते शिल्लक राहतं का, या महत्त्वाच्या प्रश्नावर आजच्या भागात आपण अगदी सखोल चर्चा करणार आहोत. विषय महत्त्वाचा आणि तितकाच दुर्लक्षित आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभान पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत गायनेकॉलॉजिस्ट आणि फर्टिलिटी एक्सपर्ट डॉक्टर मानसी नारळकर. डॉक्टर, मनापासून स्वागत आहे तुमचं देहभानमध्ये. डॉक्टर मानसी यांच्याविषयी सांगायचं तर त्यांना 15हून अधिक वर्षांचा त्यांची प्रॅक्टिस आहे आणि पुण्यातल्या Cloud9 हॉस्पिटलशी त्या जोडलेल्या आहेत. विषय खरंच वेगळा आहे आणि तितकंच मला तरी वाटतं दुर्लक्षित आहे. तर सुरुवात अशीच करता आली की अगदी कन्सिव्ह होण्यापासून, की एकदा कन्सिव्ह झालं की आता 9 महिने जवळ यायचं नाही. अगदी आपण ते पिक्चरमध्येही अगदी ते डायलॉग ऐकत आलेलो आहोत. यात कितपत तथ्य आहे की ड्युरिंग प्रेग्नन्सी जवळ यायचं नाही जोडप्यांनी? तर ही मिथ आहे, याच्यामध्ये खरं तर तथ्य नाही आहे. खूप स्पेसिफिक अशा कंडिशन्स असतात प्रेग्नन्सीमध्ये की ज्याच्यामध्ये शारीरिक संबंध आपण टाळण्याचा सल्ला देतो. जसं की मिसकॅरेजचा धोका असणं, म्हणजे काही महिलांना ब्लीडिंग होतं प्रेग्नन्सीमध्ये, काहींचा प्लॅसेंटा म्हणजे वार ही त्यांच्या सर्विक्सच्या म्हणजे पिशवीचं जे तोंड असतं त्याच्या जवळ इम्प्लांट झालेला असतो, ज्याला प्लॅसेंटा प्रिव्हिया किंवा लो लाईंग प्लॅसेंटा असं म्हणतात. किंवा काहींना लवकर डिलिव्हरी, प्रीटर्म डिलिव्हरीचा धोका असतो. काहींचा सर्विक्स म्हणजे पिशवीचं जे तोंड आहे ते लवकर उघडण्याची शक्यता असते, त्या सर्विक्सची लेंथ कमी असते. अशा महिलांमध्ये आपण संबंध ठेवू नका किंवा कारण कधी कधी काय होतं, त्या प्लॅसेंटाला धक्का लागू शकतो, त्यांनी ब्लीडिंग होऊ शकतं. तर अशा काही ठराविक केसेसमध्ये आपण शारीरिक संबंध टाळा असा सल्ला देतो. पण नाहीतर म्हणजे हे जवळजवळ मला वाटतं 10%हून कमी लोकांमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स असतील. उरलेल्या 90% महिलांनी शारीरिक संबंध ठेवायला खरं तर काहीच हरकत नसते प्रेग्नन्सीमध्येही. याबद्दल अनेक गैरसमज आहेत. कारण बऱ्याचदा असंही होतं की जेव्हा प्रेग्नन्सी प्लॅनिंग करायला लागतं जोडपं, तेव्हा त्यांना असं वाटतं की एकदा आपण ते जे ओव्ह्युलेशन किंवा फर्टाईल पिरियड आहे त्याच्यामध्ये आपण ट्राय केल्यानंतर त्याच्या पुढच्या काळात आपण ट्राय केलं तर मग प्रेग्नन्सी लागणार नाही, राहणार नाही, त्याला धक्का लागेल किंवा ॲबॉर्शन होईल, असेही काही गैरसमज असतात. तर त्यालाही काहीही तथ्य नाही आहे. ती प्रेग्नन्सी एकदा इम्प्लांट झाली की बाहेरचा धक्का लागून किंवा यांनी ती ॲबॉर्ट किंवा त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. हे इम्प्लांटेशनचं मेकॅनिझम, कारण म्हणजे
कसं आहे की युट्रस की आपला जो पिशवी असते, गर्भपिशवी, ती व्यवस्थित प्रोटेक्टेड आहे बाहेरच्या विश्वापासून. पहिले 3 महिने तर पेल्विक आपले बोन्स असतात की त्याच्या आतमध्ये तो युटेरस राहतो. त्यामुळे त्याला बाहेरून धक्का लागणं किंवा बऱ्याचदा असं वाटतं की व्यायाम केल्याने ॲबॉर्शन होईल किंवा प्रवास केल्याने ॲबॉर्शन होईल. त्याचबरोबर संबंध ठेवला, इंटरकोर्स आला तरीही ॲबॉर्शन होईल किंवा प्रेग्नन्सी राहणार नाही असं जे वाटत असतं, तोही एक गैरसमजच आहे. त्यामुळे खरं तर प्रेग्नन्सीमध्ये संबंध ठेवायला काहीही हरकत नाही आहे. ऑफकोर्स त्याच्यामध्ये अनेक पैलू आहेत की कधीकधी असं होतं की पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये म्हणजे पहिल्या 3 महिन्यांमध्ये त्या महिलेलाच उलटी मळमळ होत असते, तिला थकवा आलेला असतो. एकूणच ते हॉर्मोन्स शरीरातले वाढल्यामुळे तिची संबंध ठेवण्याची इच्छाही कमी होऊ शकते काही प्रमाणामध्ये. तसं जर झालं तर मग ठीक आहे की तुम्ही बेसिक, मी नेहमी सल्ला प्रेग्नन्सीमध्ये कोणत्याही महिलेला हाच देते की लिसन टू युअर बॉडी. ते सगळ्याच बाबतीत आहे, ते तुम्ही काम करण्याच्या बाबतीत आहे, खाण्यापिण्याच्या बाबतीत आहे, तसंच संबंधाच्या बाबतीतही आहे. इच्छा होत नसेल जर का, कारण सेक्शुअल अर्ज किंवा सेक्स ड्राईव्ह जी असते ती कधीकधी कमी होऊ शकते, काहींची वाढतेही. तर इन केस तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तर ऑफकोर्स संबंध ठेवायला हरकत नाही आहे. नंतर जसं जसं पोट वाढतं तसं तसं काही पोझिशन्स त्यांना अनकम्फर्टेबल होऊ शकतात. तर अशा ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आणि तुमच्या पार्टनरचा कम्फर्ट बघून संबंध ठेवायला हरकत नाही आहे. पण ऑफकोर्स की ही प्रत्येक केस वेगळी असते, केस टू केस. त्यामुळे हा असा एक ग्रॉस सल्ला न घेता प्रत्येक महिलेनी, प्रत्येक गरोदर महिलेनी आपापल्या डॉक्टरांचा सल्ला याच्यावर घेणं हे गरजेचं आहे. कधीकधी आपल्याला संकोच वाटतो की हा प्रश्न विचारायचा कसा, किंवा कधीकधी आपल्या घरचे लोक येतात आपल्याबरोबर डॉक्टरांकडे आपल्या व्हिजिटच्या वेळेला. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की महिला हा प्रश्न विचारत नाहीत. तर जेव्हा बऱ्याचदा डॉक्टर तुम्हाला चेकअपला आत घेऊन जातात तेव्हा तुम्ही विचारू शकता. जर तुम्हाला वाटलं की ऑकवर्ड होतं आहे किंवा आपल्याला हे विचारायला कसं तरी होतं आहे, पण विचारा. कारण ॲज अ ब्लँकेट स्टेटमेंट 9 महिने हा खूप मोठा कालावधी आहे. हे मूल राहणं याच्यासाठी सुद्धा तुम्ही एकत्र आला आहात किंवा तुमच्या दोघांमधलं नातं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण पुढे एकत्र तुम्हाला ते मूल वाढवायचंही आहे. सो अशा याच्यामध्ये तुमचा तो एक फिजिकल इंटिमसीसुद्धा असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून योग्य तो सल्ला घेऊन इंटिमसी किंवा फिजिकल कॉन्टॅक्ट ठेवायला काहीच हरकत नाही आहे. ओके, खूपच महत्त्वाचे मुद्दे तुम्ही या उत्तरात घेतलेत मॅडम. पण असं दिसतं की अनेक जण काय म्हणतात की पहिल्यांदा जेव्हा आपण कन्सीव्ह होते, पहिल्यांदाच या सगळ्या एक्सपिरियन्समधून जातो आहे, तेव्हा ही पॉसिबिलिटी नेमकी कितीपत आहे की ड्युरिंग प्रेग्नन्सी रेस्टची गरज आहे का, किंवा फार काही शारीरिक कसरतीची कामं न करण्याची गरज आहे का, हे पहिल्या ट्रायमिस्टरमध्येच डॉक्टरांकडे गेल्यावर कळू शकतं आणि मग त्यातनं हे गोष्टी क्लिअर होतात की संबंध ठेवायला हरकत नाही आहे का, नाही न ठेवलेले जास्ती चांगलेत? खरं तर ना, आता प्रेग्नन्सी ही फिजिओलॉजिकल स्टेट आहे, प्रेग्नन्सी हा आजार नाही आहे. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये आपण आपलं सगळं रुटीन जरीही चालू ठेवलं तरीही काहीही हरकत नाही आहे. या बाकीच्या गोष्टी आहेत की जसं मी त्या स्पेसिफिक कंडिशन सांगितल्या. आता तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे जाता तेव्हा डॉक्टर पूर्ण हिस्ट्री तुमची विचारतात. कधीकधी असं असतं की ही 4-5व्यांदा प्रेग्नन्सी राहिलेली असते, आधी 4-5 वेळा मिसकॅरेजेस झालेले असू शकतात, किंवा असं असतं की आधी मे बी 5व्याच महिन्यामध्ये पिशवीचं तोंड उघडून डिलिव्हरी झाली आहे. अशा केसेसची जेव्हा हिस्ट्री असेल तेव्हा आपण संबंध टाळायला सांगतो. पण इतर वेळेला, म्हणजे जर का अनकॉम्प्लिकेटेड प्रेग्नन्सी आहे, पहिल्यांदाच राहिली आहे, तुम्ही आता ठीक आहे लग्नाला 2-3 वर्ष झाली आहेत, पण ट्राय करायला लागलात, 1-6 महिन्याच्या आत राहून गेली प्रेग्नन्सी, काहीच हरकत नाही आहे. पुढे जसे जसे सोनोग्राफीज केले जातात किंवा समजा काही मध्ये प्रॉब्लेम आढळला डॉक्टरांना, तर ऑफकोर्स हा सल्ला त्या वेळेला बदलू शकतो की पुढच्या सोनोग्राफीत असं कळलं, 3 महिन्याच्या सोनोग्राफीत असं कळलं की प्लॅसेंटा बाबा खाली आहे किंवा पिशवीचं तोंड छोटं आहे, तर त्या केसमध्ये आपण तेव्हा सांगतो की हो बाबा, आता तुम्ही शारीरिक संबंध थोडे टाळा किंवा पेनिट्रेटिव्ह इंटरकोर्स टाळा. हेही तितकंच महत्त्वाचं आहे की कधीकधी की तुम्ही म्युच्युअल मॅस्टर्बेशन म्हणा किंवा हे करणं सुद्धा, कारण कधीकधी काय होतं की स्त्रीमध्ये ऑर्गॅझमनी सुद्धा
युट्राईन कॉन्ट्रॅक्शन्स होऊ शकतात. मग इन दॅट केस म्हणजे ह्या स्पेसिफिक कंडिशन्समध्ये ते आपण टाळायला सांगतो. पण पुरुषांना म्हणजे तुम्ही पार्टनरबरोबर जर का म्युच्युअल मॅस्टर्बेशन केलं काहीच हरकत नाही आहे. राईट. आता एक प्रश्न असा येतो की प्रेग्नन्सी दरम्यान जर इंटरकोर्स एखादा कपल करत असेल तर त्यावेळेला कॉन्ट्रासेप्शन वापरायची गरज आहे का नाही आहे? तर कॉन्ट्रासेप्शन हे प्रेग्नन्सी राहील या कारणासाठी वापरण्याची ऑफकोर्स गरज नाही आहे, कारण ऑलरेडी प्रेग्नन्सी असताना दुसरी प्रेग्नन्सी राहणं खूप खूप रेअर केसेस असतात, हे ज्याला सुपरफिटेशन म्हणतात. पण जाऊ देत, आपण त्याच्या खोलात नको जायला आता. बेसिकली कॉन्ट्रासेप्शन म्हणजे प्रोटेक्शन वापरण्याची गरज का आहे की जरीही आपल्याला प्रेग्नन्सी असेल तरीही सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स हे होऊ शकतात. त्यामुळे त्या सीमेनमधलं की पुरुषाचं जे वीर्य बाहेर येतं किंवा सीमेन बाहेर येतं त्याच्यामधनं काही इन्फेक्शन्स हे गर्भाशयापर्यंत पोचू शकतात. त्यामुळे प्रोटेक्शन वापरणं हे कधीही चांगलं आहे. पण ऑफकोर्स आपण जर आता मॅरिड जे कपल्स असतात मोस्टली एकाच व्यक्तीबरोबर ते पार्टनर्स असतात, त्यांचे मल्टिपल पार्टनर्स नसतील तर एखाद्या वेळेला हरकत नाही आहे. पण युजली इन्फेक्शन्स टाळण्याच्या दृष्टीने आणि दुसरी गोष्ट की त्या आपलं प्रोस्टेट ग्लँड नावाचा एक ग्रंथी असतो पुरुषांमध्ये ज्याच्यामधनं प्रोस्टाग्लँडिन्स नावाचे काही सबस्टन्सेस रिलीज होतात. आता या प्रोस्टाग्लँडिन्सनी कधीकधी लेबर इंड्यूस होऊ शकतं. तर त्यामुळे हे सगळ्या गोष्टी, कारण कधीकधी आता जुन्या ह्याच्यामध्ये सांगायचं किंवा काही लोक असे म्हणतात की तुम्हाला आता 9वा महिना सुरू झाला आहे, लेबर नॅचरली इंड्यूस कसं करायचं, तर संबंध ठेवा हाही त्याच्यासाठी एक सल्ला दिला जायचा पूर्वी किंवा अजूनही ठेवायला हरकत नाही आहे. का? कारण त्या सीमेनमधले प्रोस्टाग्लँडिन्स जाऊन त्यांनी कधीकधी युट्राईन कॉन्ट्रॅक्शन्स होऊ शकतात किंवा ऑर्गॅझमनंतर जसं मी म्हटलं की युट्राईन कॉन्ट्रॅक्शन्स होतात ते त्यांनी कधीकधी नॅचरली लेबर इंड्यूस किंवा लेबर पेन्स कधीकधी सुरू होऊ शकतात. ऑफकोर्स त्याचं लेवल ऑफ एव्हिडन्स खूप कमी आहे. म्हणजे आपण ॲज अ रुटीन हे की जशी नॉर्मल प्रॅक्टिसमध्ये करतो तसं हे करण्याजोगं इतकं त्याला स्ट्रॉंग त्याच्याबद्दल हे एव्हिडन्स नाही आहे त्याला. पण तेही एक कारण झालं की आपण प्रोटेक्शन वापरणं गरजेचं आहे. ओके. एक मॅडम महत्त्वाचा मुद्दा असा येतो आहे की तुम्ही जे सांगताय सगळं त्याच्यावरनं एक असं जाणवतं आहे की जोडप्यांनी गायनेकॉलॉजिस्टसोबत तेवढं ओपन आणि फ्रँक कम्युनिकेशन केलं पाहिजे. बरोबर. बऱ्याचदा डॉक्टरांनाही तो संकोच असतो, डॉक्टरही तेवढा मोकळेपणाने सांगत नाहीत किंवा उलटच सल्ला देतात, एवढा उतावळेपणा काय आहे, 9 महिने थांबा की जरा कळ काढा. मला वाटतं की हे ॲज अ डॉक्टर किंवा ॲज अ ह्युमन बिईंग मला हे टू सम एक्सटेंट असं वाटतं की हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि उतावळेपणा किंवा हे मी त्याला उतावळेपणा नाही म्हणणार, कारण शेवटी कसं आहे की सेक्शुअल अर्ज ही पण एक नॅचरल अर्ज आहे आणि ती प्रत्येक ह्युमन बिईंगला आहे. ऑफकोर्स जसं मी म्हटलं तसं प्रेग्नन्सी हॉर्मोन्समुळे सेक्स ड्राईव्ह कधीकधी कमी होतं, कधीकधी वाढतं. पण तो आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे किंवा त्यांना जर का ॲज अ कपल शारीरिक संबंध ठेवायचे असतील तर दॅट इज परफेक्टली ओके की आपल्याला त्याच्यासाठी त्यांना थांबवणं किंवा टोचून बोलण्याची खरं तर काहीच गरज नाही आहे. बरोबर, अगदीच. आता थोडंसं बाळ झाल्यावरचा आपण सिनेरिओ बघूया की बाळ झाल्यावर सगळी प्रायोरिटी ही अर्थातच बाळाला असते. तर मग अशा वेळेला आपल्या सहजीवनाला किंवा सेक्शुअल लाईफला, इंटिमसीला प्रायोरिटाईज कसं करायचं नेमकं त्या कपलनी, हा अनेकांना प्रश्न असतो. मला असं वाटतं की ह्याची तयारी आपण बाळ होण्याच्या आधीपासून करणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा किंवा नेहमीच मी म्हणू शकते की आपण प्रेग्नन्सीमध्ये सगळ्या छान छान गोष्टी बोलतो त्याच्या की डिलिव्हरी, आता आपल्याला बाळ होणार आहे, आता आपलं आयुष्य कसं असणार आहे किंवा हे सगळे चांगल्या रोजी पिक्चर एक रंगवलेलं जातं की बाळ जेव्हा कोणाला होणार असतं तेव्हा कोणीही त्या महिलेला हे सांगत नाही की आता ह्याच्या पुढे तुला रोज जागरणं असणार आहेत, तुला ब्रेस्ट फीडिंग असणार आहे, बसून अनेक तास बसून तुला तुझी पाठ दुखणार आहे किंवा तुझी झोप आता व्यवस्थित 6 ताससुद्धा तुझी झोप एक सलग तुला 1 वर्षभर तरी मिळणार नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं कोणीही वर्णन करत नाही. म्हणजे बऱ्याचदा असे कोणीतरी मला जोक म्हणून म्हणालं होतं की प्रेग्नन्सी ही पिरामिड स्कीम आहे की
किंवा डिलिव्हरी किंवा मूल होणं ही एक पिरामिड स्कीम आहे. ज्यांचं झालंय तेच सांगतात हे बरोबर दुसऱ्यांना की तुम्ही करा, आणि त्याच्याबद्दलचे जे सगळे हे असतात, निगेटिव्ह ॲस्पेक्ट्स असतात, ते कोणीही सांगत नाही. तर ऑफकोर्स हा जोक झाला त्याच्यामध्ये, पण हेही तितकंच खरं आहे की त्याच्या अदर साईड ऑफ द स्टोरी कोणीही बोलत नाही. त्यामुळे कपलनी किंवा ह्या गोष्टीचं डिस्कशन आधीपासनं करणं की बाळ झाल्यानंतर आपलं आयुष्य कसं बदलणार आहे, हे आधीपासनं ह्याची तयारी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर मेंटली, फिजिकली, ऑफकोर्स कोणीच तुम्हाला त्याच्यासाठी प्रिपेअर करू नाही शकणार आहे की कितीही तुम्ही वाचलं, पुस्तकं वाचली, रील बघितले, कोणाशी आधीचे पालक आहेत तुमचे मित्रमंडळी त्यांच्याशी बोललात, तरी तुम्ही 100% त्या गोष्टीसाठी कधीच प्रिपेअर्ड नसता. कारण शेवटी प्रत्येक मूल हे वेगळं असतं, प्रत्येक आईवडील वेगळे असतात, तुमची सिच्युएशन वेगळी आहे. कोणाचं तरी मूल रात्री 6 तास सलग झोपत असेल, आपलं मूल दर तासाला उठत असेल. प्रत्येक सिच्युएशन ही वेगळी असते. त्यामुळे आपल्याला वी हॅव टू ऑफकोर्स टेक इट ॲज इट कम्स जे म्हणतात, पण हे आपण ह्याच्यामध्ये ॲज अ टीम एकत्र आहोत. तर ह्याची तयारी आधीपासनं करणं आणि मेंटल प्रिपरेशनसुद्धा, की कदाचित आपण एकमेकांना आता तितका वेळ देऊ शकणार नाही आहोत, ह्याचीही जेव्हा तयारी असेल तेव्हा ती रिझेंटमेंट जी असते किंवा एक फ्रस्ट्रेशन जे येतं नंतर, ते कमी होऊ शकतं जर आधीपासूनच आपण ओपन कॉन्व्हर्सेशन दोन्हीही जोडप्यांनी, म्हणजे नवरा बायको दोघांनीही एकमेकांशी ठेवलं, तर याची तयारी आपण आधीपासूनच सुरू करू शकतो. ह्यालाच जोडून मी, तुम्ही ओपन कम्युनिकेशन म्हणलात, तर त्यात सेक्स म्हणजे इंटरकोर्स हे समीकरण अनेकांच्या डोक्यात बसलेलं असतं. तर तेही थोडंसं बदलण्याची गरज आहे प्रेग्नन्सीनंतर परत इंटिमसी रिझ्यूम करताना. ऑफकोर्स. तर बेसिकली कसं आहे की ह्याच्यामध्ये 2 भाग आहेत. काही लोकांना इमोशनल कनेक्ट हा जास्त महत्त्वाचा असतो बिफोर इंटरकोर्स, आणि काही लोकांना इंटरकोर्स हा जास्त महत्त्वाचा असतो टू गेट इमोशनली कनेक्टेड. आता युजुअली असं असतं की महिलांना आधी इमोशनल कनेक्टची गरज असते आणि पुरुषांना फिजिकल ड्राईव्ह त्यांची थोडी जास्त असते. ऑफकोर्स अपवाद सगळ्याला असतात. दुसरी गोष्ट ही आहे की इवन नॉन डिमांडिंग फिजिकल टच तुमचा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे काय की हात लावला किंवा जवळ आलात की दॅट शुड एंड इन इंटरकोर्स आणि दॅट शुड एंड इन ऑर्गॅझम, ही एक जी अपेक्षा आहे ती केली नाही पाहिजे किंवा ती हळूहळू आपण कमी केली पाहिजे. कारण तुमच्या पार्टनरला तुमच्या प्रेझेन्सची तितकीच गरज आहे. म्हणजे काय की प्रत्येक गोष्ट ही इंटरकोर्समध्ये लीड केली नाही पाहिजे. मग आता बऱ्याच महिला अशा म्हणतात की त्या अशा थोड्याशा ना अलूफ होऊन जातात डिलिव्हरीनंतर. का? कारण त्यांना असं वाटतं की मी जर याच्या जवळ गेले किंवा मी जर याला जवळ घेतलं, मिठी मारली किंवा चुंबन घेतलं, तर त्याला असं वाटेल की मला इंटरकोर्स हवा आहे. पण मला ते नको आहे खरं तर. तर अशा ह्यांनी बऱ्याचदा त्या कपलमध्ये दुरावा निर्माण होतो, तर कारण ते नॉन डिमांड फिजिकल इंटिमसीचीही गरज असते तितकीच. राईट, राईट. प्रेग्नन्सीनंतर किंवा डिलिव्हरीनंतर म्हणजे स्त्रीच्या शरीरात असे नेमके कोणते बदल होतात की ज्याचा थेट परिणाम हा तिच्या सेक्स लाईफवर होऊ शकतो? तर पूर्ण प्रेग्नन्सीभर प्रत्येक ऑर्गनवरती मध्ये फरक पडलेला असतो. अगदी तुमच्या हार्टपासून, की हार्टला जास्त पंप करायला लागतं बाळाला रक्तपुरवठा करण्यासाठी. प्रत्येक ऑर्गन सिस्टम, हार्ट, किडनी, लंग्स, तुम्ही काहीही म्हणाल ती प्रत्येक ऑर्गन तुमचं बदललेलं असतं. आता डिलिव्हरी झाली की म्हणजे असं एक बटन बंद केल्यासारखं सगळं परत नॉर्मलला आलं असं होत नाही. ह्या प्रोसेसला, की पोस्टपार्टम पिरियड जो असतो त्याला हे सगळं पूर्ववत, बरं ते पूर्ववत कधी होतं का? तर नाही, ते कधीच होणार नाही आहे. कारण तुमच्या शरीराने एक खूप मोठी क्रिया केलेली आहे की जी इट्स अ ब्युटिफुल प्रोसेस, आणि ते म्हणजे तुम्हाला पूर्ण तुमचा दृष्टिकोन तर बदलूनच टाकतं, पण शारीरिकरित्यासुद्धा तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकतं. तर पण नॉर्मल किंवा
प्री प्रेग्नन्सी साईजला, आता फॉर एक्झाम्पल युट्रस जो वाढलेला असतो 9 महिन्याचं एवढं एक 3-3.5 किलोचं बाळ ज्याच्यामध्ये बसेल, प्लस त्याच्या भोवतीचं पाणी म्हणा, प्लॅसेंटा म्हणा, तो एवढा त्याचा व्हॉल्यूम वाढलेला असतो की तो परत श्रिंक व्हायला, असं नसतं की फुगा फुटल्यासारखं त्यातली हवा बाहेर आली आणि तो पुन्हा फुस होऊन गेला, असं नसतं. त्याला श्रिंक होण्यासाठी किंवा प्री प्रेग्नन्सी स्टेटला पोहोचण्यासाठी जवळजवळ 6 आठवडे लागतात. सिझेरियन जर का झालं असेल तर सिझेरियनचे जे टाके असतात, आता बाहेरचे टाके लगेच आठवडाभरात 10 दिवसांनी डॉक्टर बाहेरचे टाक्याचं ड्रेसिंग करून टाकतात आणि छान हील झालेत सांगतात. पण आतले जे टाके असतात, कारण युटेरसवरती जे टाके असतात तेही हील व्हायला जवळजवळ 6 आठवडे लागतात. प्लॅसेंटा जिकडनं निघालेला असतो, ती बेड गादी जी आहे ती हील व्हायला वेळ लागतो. नॉर्मल डिलिव्हरी जर का झालेली असेल तर मग कधीकधी खाली म्हणजे वजायनाच्या इथे टाके असतात, कारण तिथे एक एपिझिओटॉमी नावाचा कधीकधी कट दिला जातो की ती जागा थोडीशी मोठी व्हावी आणि बाळ बाहेर यावं अशासाठी. तर ते टाके जरीही ते डिझॉल्वेबल टाके असतील तरी ते हील व्हायला 3 ते 4 आठवडे लागतात. त्यामुळे ही सगळी प्रोसेस जी तुमच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टममध्ये जी प्रोसेस घडत असते त्याचा डायरेक्टली तुमच्या सेक्स लाईफशी संबंध आहेच. दुसरी गोष्ट म्हणजे इवन आता ब्रेस्ट फिडिंग जेव्हा चालू असतं तेव्हा तुमच्या शरीरातले आता प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरी झाल्यानंतरसुद्धा इस्ट्रोजन लेवल हॉर्मोन जे आहे ते कमी होतं, हायपो इस्ट्रोजेनिक स्टेटमध्ये तुमचं शरीर जातं. अशा ह्याच्यामध्येही ती सेक्स ड्राईव्ह कमी होणं हे अगदी अनिवार्य आहे. दुसरं म्हणजे तुमच्या शरीराची ठेवण बदललेली असते की प्रेग्नन्सीमध्ये आपलं वेट गेन, वजन वाढलेलं असतं, शरीराचा पोत बदललेला असतो, शरीर जास्त म्हणजे पोट वाढलेलं असतं, की अगदी पोट वाढलेलं म्हणजे काय की आपले जे पोटाचे स्नायू असतात, ॲब्स आपण ज्याला म्हणतो, ॲबडॉमिनल मसल्स, ते 9 महिने ताणले गेले असतात. आता समजा एक इलॅस्टिक असेल, आपण ते 9 महिने रबर बँड एक ताणून धरलं, 9 महिन्यानंतर दिलं सोडून, ते काय त्याच्या पूर्वीच्या इलॅस्टिसिटीला जाणार नाही आहे. त्याला हळूहळू टोन करून आपल्याला त्याची ताकद परत आणायची आहे. त्यामुळे हे असं जे की अरे माझं पोट सुटलेलं आहे, तर याच्यामध्ये इवन त्या स्त्रीला बॉडी इमेज इश्यूज असू शकतात. ऑफकोर्स बोलूच आपण त्याच्याबद्दल नंतर, पण या सगळ्या गोष्टींमुळेही तिची सेक्स ड्राईव्ह कमी होणं हे साहजिक आहे. आपण बरोबर निम्म्यावर आलो आहे. मला वाटतं साधारण अर्ध्या तासाचा एपिसोड हा झालेला आहे. तुम्ही जर इथपर्यंत आला असाल आणि जर तुम्हाला खरंच वाटत असेल की देहभानमुळे काही व्हॅल्युएशन होती आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर, आणि तो जर केला असेल तर तुम्ही आम्हाला मेंबरशिपचे प्लॅन्सही आहेत आपले, तो मेंबर होऊनही तुम्ही सपोर्ट हा करू शकता. डॉक्टर, अजून एक मुद्दा येतो की ब्रेस्ट फिडिंग सुरू असताना काही वेगळी प्रिकॉशन घ्यायची गरज नाही आहे, त्या काळात प्रेग्नन्सी राहत नाही असा एक समज आहे, तो कितपत त्यात तथ्य आहे? तर आता ब्रेस्ट फिडिंगमध्ये लॅक्टेशनल अमेनोरिया नावाचा एक नॅचरल वे ऑफ कॉन्ट्रासेप्शन घडते की जेव्हा ब्रेस्ट फिडिंग चालू असतं तेव्हा जे हॉर्मोन्स शरीरामध्ये वाढलेले असतात, प्रोलॅक्टिन वगैरे, तर त्यांनी स्त्रीबीज निर्मिती ही कमी होते किंवा ही थांबते. पण हा फुल प्रूफ मेथड नाही आहे, कारण असेही मी अनेक केसेस पाहिले आहेत की ब्रेस्ट फिडिंग करत असताना त्या महिलेची पाळी येत नाही आहे, ती त्यामुळे पाळी येत नाही आहे असा समज की मी ब्रेस्ट फिडिंग करते आहे म्हणून माझी पाळी येत नाही आहे, अशा त्या समजुतीत राहते आणि मग डायरेक्ट एक 3 महिन्याची प्रेग्नन्सी घेऊनच येते. तर अशाही केसेस मी अनेक पाहिलेल्या आहेत. त्यामुळे एक साधारण आम्ही 6 आठवड्यानंतर जो चेकअप होतो डिलिव्हरीनंतर, तेव्हा सगळं टाके वगैरे हिलिंग कसं झालं आहे हे बघून गायनेकॉलॉजिस्ट तुम्हाला ग्रीन सिग्नल देतात की आता ह्याच्या पुढे शारीरिक संबंध ठेवायला हरकत नाही आहे. पण तेव्हा डॉक्टर नेहमी किंवा प्रत्येक गायनेकॉलॉजिस्ट की त्या महिलेशी किंवा जोडप्याशी कॉन्ट्रासेप्शनबद्दलही यावेळेस बोलतात की अगदी आता काही लोक असतात की दुसरं मूल असेल समजा, तर ते सिझेरियन झालं असेल त्याच वेळेला नसबंदीचं ऑपरेशन करून टाकतात, पण म्हणजे ट्युबेक्टमी ज्याला आपण म्हणतो. पण असं जर झालं नसेल किंवा कधीकधी पोस्टपार्टम IUCD म्हणतात की कॉपर टी असतो, तो डिलिव्हरीच्या वेळेलाच बसवला जातो. तर हे मेथड सोडले तर बाकीचे ज्या पद्धती असतात ज्या तुम्ही वापरू शकता त्या जेव्हा चेकअपला जाता 6 आठवड्यांच्या, तेव्हा डॉक्टर स्वतःहून बोलतील, पण नाहीतर तुम्ही आवर्जून विचारा
डॉक्टरांना की याच्या पुढे आता संबंध ठेवलेले चालणार आहेत, तर आता लगेच जर का प्रेग्नन्सी नको असेल तर आम्ही काय करणं योग्य राहील. कारण केस टू केस ते व्हेरी होतं. युजली कसं आहे, ब्रेस्ट फिडिंग चालू असताना आपण ज्या गर्भनिरोधक गोळ्या असतात, कंबाईंड ओसी पिल्स ज्याला म्हणतात, त्या देऊ शकत नाही. त्यामुळे त्याला इतर पर्याय असतात की तुम्ही कॉन्डम्स वापरू शकता किंवा ह्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही डॉक्टरांशी तेव्हा बोलणं गरजेचं आहे. एक डॉक्टर मुद्दा तर प्रायव्हसीचा येतो की बाळ झाल्यावर बाळही ऑब्व्हियसली त्या खोलीत असतं लहान असताना, तर मग अशा वेळी बाळासमोर संबंध ठेवायचे का नाही, त्यात एक संकोचही असतो किंवा भीतीही असते. तर ह्याच्याबद्दलचं काय सांगाल तुम्ही? आता खरं तर ते बाळ अगदीच लहान असेल तर ते झोपलं की त्याच्यानंतर हरकत नाही आहे. पण एकदा त्याला थोडं समजायला लागलं की ते 1-6 महिन्याच्या पुढे गेलं की समजा ते मध्ये जागं झालं तर त्याच्या मनावरती ह्यांनी बरेच परिणाम होऊ शकतात. की कारण त्याला ते समजत नसतं की हे काय करतायत नेमकं. पण त्याला थोडं समजायला लागलं की युजली म्हणजे आयदर ते आता समजा मुलं सकाळी शाळेत गेली किंवा कधी कधी आता आजोबा आजी तुमच्याबरोबर राहत असतात, तर कधी कधी बाळ त्यांच्याकडे झोपायला गेलेलं आहे किंवा अशा वेळेला ते प्लॅन करायला हरकत नाही आहे. पण अगदी लहान बाळ असेल तर ठीक आहे, हरकत नाही आहे. कधी कधी पण पालकांनाच ते थोडंसं ऑड वाटतं की आपलं बाळ तिथेच आहे आणि असं त्याच्यासमोर आपण कसा संबंध ठेवायचा. तर आता तो ज्याचा त्याचा निर्णय आहे ऑफकोर्स, पण थोडं मोठं झालं बाळ की हे थोडं रिस्की आहे किंवा थोडं त्याच्यासमोर संबंध ठेवणं हे थोडंसं टाळावं. बरोबर. आणखी एक मुद्दा येतो की बाळाला वेगळं कधीपासून झोपवावं, म्हणजे वेगळ्या खोलीमध्ये. तर ह्याच्याबद्दलही अनेकदा त्या जोडप्यातच मतभेद असतात. एकाला वाटत असतं की आता झोपवायला हरकत नाही आहे, दुसरा म्हणतो नाही, तो किंवा ती लहान आहे अजून. तर मग ह्याच्यावर सुवर्णमध्य कसा काढायचा नेमका? आता परत हे कॉन्व्हर्सेशन जोडप्यांनीच एकमेकांबरोबर करून हा निर्णय घेणं गरजेचं आहे. परत जागेचाही हे आहेच, प्रश्न आहेच. कारण घरामध्ये जर एक स्वतंत्र खोली असेल की जी आपल्याला मुलाला देता येणं शक्य असेल तर हरकत नाही. आता हल्ली तर इवन खूप लहान बाळांनाही वेगळं झोपवलं जातं. कारण बेबी मॉनिटर्स अवेलेबल असतात की ते त्या मुलाच्या खोलीमध्ये की त्याचं क्रिब वेगळं असतं, की त्याला एक अशी गादी असते की त्याला बाजूनी रेलिंग वगैरे असतं की तो पडणार नाही लोळून खाली वगैरे. आणि त्याचा तो बेबी मॉनिटर असतो की ज्याला एक कॅमेरा आणि माईक असतो आणि त्याचं जे स्क्रीन असतं ते आईवडिलांच्या खोलीत असतं. आणि त्यामुळे ते बाळ रडलं, उठलं किंवा त्याला काही त्रास झाला तर ते त्यांना तिथे आवाज ऐकू येतो किंवा कळतं आणि मग ते जाऊन त्याला काय फीड करणं झालं किंवा त्याचं काय डायपर बदलणं झालं हे करू शकतात. तर बरेच माझ्या ओळखीचे कपल्स आहेत की जे आता एकटे राहतात किंवा त्यांच्या घरी दुसरे कोणी सिनियर्स नाही आहेत, आईवडील नाही आहेत, न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहतात. ते असंही करतात की मूल आणि एक पालक हे ऑल्टरनेट दिवस एका खोलीत झोपतात. कारण त्यांनी काय होतं की डिलिव्हरीनंतर आता ब्रेस्ट फिडिंग मुळे म्हणा किंवा कधी बाळाने रात्री शिशू केली तर ते बाळ रडतं आणि त्यामुळे तुम्हाला उठावं लागतं. पण दोघांचीही झोपमोड अशा ह्यानी होते. आता बाकी असं नाही आहे ना की बाळ जरी दिवसभर झोपलं तरी तुम्हाला बाकी दिवसभर कामं असतात. असं नाही आहे की तुम्हीही बाळ झोपलं की झोपू शकणार आहात. तर निदान दोघांपैकी एकाचीही तरी झोप व्यवस्थित व्हावी याच्यासाठी आलटून पालटून आई आणि वडील त्या मुलाबरोबर वेगळ्या खोलीत झोपतात. फीडिंग ऑफकोर्स हे आईच करू शकणार आहे, ब्रेस्ट फिडिंग. त्यामुळे जेव्हा फीडिंगची वेळ येते तेव्हा तो बाबा आईला उठवतो, आई जाते, फीड करते, परत येते. त्या रात्री जर का डायपर चेंज करायचं झालं किंवा इतर काही कारण काही लागलं बाळाला तर तेव्हा बाबा काळजी घेतो. दुसऱ्या दिवशी आई बाळाजवळ झोपते. असं करूनही तो थोडा आपल्याला सुवर्णमध्य गाठता येऊ शकतो जर आपल्याकडे ती जागा असेल तर, तेवढी जागा असेल तर. अगदीच. मगाशी बोलताना तुम्ही नॉन सेक्शुअल टच त्याचं महत्त्व सांगितलं कपलमधल्या. तर आता मुलांसमोरचं वर्तन हाही एक, आता मुलं मोठी झाली आहेत, समजा थोडी 8-10 वर्षाची आहेत, तर अनेक जोडपी त्यांच्यासमोर अगदीच जवळ यायचं नाही, म्हणजे अगदी हातात हातही घ्यायचा नाही, मुलांना काय वाटेल असाही एक दृष्टिकोन दिसतो. तर मुलांसमोरचं आयडियल बिहेवियर कसं पाहिजे त्या जोडप्याचं? आता खरं तर ना मुलं जरीही त्यांना
आपण काय करतोय किंवा काय बोलतोय हे जरी कळत नसेल तरी हे सगळे मायक्रो बिहेवियर्स ते बघत असतात आणि ते नोट करत असतात. त्यामुळे जर का असं असेल की नवरा बायकोचा हात धरायला गेला, तिने एकदम झटकून टाकला, तर हे कुठेतरी त्यांच्या डोक्यात ह्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी ते ऑब्झर्व करत असतात. आणि पुढे जाऊन हेल्दी रिलेशनशिप जेव्हा निर्माण करायची असते तेव्हा ह्या गोष्टी त्यांच्या मनात कधी कधी राहू शकतात. त्यामुळे आपण ऑफकोर्स आपला कम्फर्ट किती आहे त्याच्यावर हे ठरवावं. पण मुलांच्या समोर आपण हात धरले, मिठी मारली तर खरं तर काहीच हरकत नाही आहे. कारण शेवटी आणि दुसरी गोष्ट ही पण आहे की अगदी लहान मुलं असतील की त्यांना समजायच्या आधी की माझे आई बाबा हे करतायत तर त्यामुळे हे करायला योग्य आहे, अशीही त्यांची एक समजूत असू शकते. की म्हणजे कसं आहे की शाळेत गेलं आता समजा मूल, तर आता कोणीतरी दुसरी त्याची मैत्रीण असेल त्या मुलाची, पटकन जाऊन त्यांनी तिची गालावर पापी घेतली तर का अरे माझे आई बाबा करतात म्हणजे हे नॉर्मल आहे. तर कन्सेंट किंवा ह्या गोष्टी जेव्हा त्यांना अजून समजत नसतात तेव्हा हे हळूहळू त्यांना इंट्रोड्यूस करणं हे तितकंच गरजेचं आहे. पण तुम्ही ॲज अ टीम किंवा ॲज अ कपल तुम्ही एकत्र आहात हेही, आणि ते का आहात की तुम्ही आईवडील आहात त्याचे, तुमचं लग्न झालेलं आहे किंवा ऑफकोर्स लग्न हे आजच्या जमान्यामध्ये किंवा आता मॅरेज इज जस्ट फॉर्मॅलिटी असं म्हणायला हरकत नाही आहे. पण तरीही की रिलेशनशिप किंवा ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत त्याला समजत नाहीत, कन्सेंट या गोष्टी समजत नाहीत, तोपर्यंत तुम्ही जस्ट की ॲज अ टीम आपण एकत्र आहोत हे त्याला दाखवणं गरजेचं आहे. बरोबर. हे थोडक्यात आईबाबांमध्ये बॉन्डिंग चांगलं आहे, हेल्दी आहे, हे त्याला इनडायरेक्टली कळत असतं आणि ते कळणं गरजेचं आहे. येस. बऱ्याचदा काय होतं की बाळ झाल्यावर सगळं विश्व म्हणजेच ते मूल होऊन जातं आणि मग अशा वेळेला स्वतःचं बाकीचं सहजीवन, इंटिमसी हे थोडंसं दोघंही जणं जाणीवपूर्वक किंवा नकळतपणे बॅकस्टेजलाच टाकून देतात. तर अशी पण कपल्स तुम्हाला दिसतात. आणि मग ह्यांनी जर बराच काळ गेलेला असेल की इंटिमसीच नाही आहे किंवा आता मुलं झाली, आता काय गरज आहे, आजचा काळ जरी बदलला असला तरी अशा मानसिकतेची लोकं आहेत अजून, आणि ह्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? आता एक आहे की जरीही आता 6 आठवड्यांनंतर तुम्हाला डॉक्टरांनी गो अहेड जरी दिला असेल तरी तुम्हाला ते करायचं आहे का हे पहिलं विचारणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सीच्या आधीचा इंटरकोर्स किंवा आधीची इंटिमसी आणि नंतरची इंटिमसी याच्यामध्ये फरक असतो. कारण कधीकधी असं असतं की आता माझ्या प्रायव्हेट पार्ट्स म्हणजे माझ्या वजायनामध्ये की जर का डिलिव्हरी एक्सपिरियन्स हा थोडा ट्रॉमॅटिक झाला असेल तर त्या महिलेला तिथे हात लावलेला नको असेल. कधीतरी ड्रायनेस असू शकतो, वजायनल ड्रायनेस असू शकतो, लुब्रिकेशनची गरज असू शकते. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आपण कोणाला तरी आता मैत्रिणीशी बोलता बोलता ती महिला बोलते की आता अगं गेले 6 महिने झाले आमच्यात काहीच संबंध आला नाही आहे. मग ती मैत्रीण असं कसं, असं जर का केलं तर एक सामाजिक ते म्हणजे सोसायटल प्रेशरमध्ये तुम्ही येऊन कोणतीही गोष्ट करण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये असं काही स्टँडर्ड नाही आहे किंवा असं लिमिट नाही आहे की हो बाबा तुम्ही आठवड्यातनं इतक्या वेळात संबंध ठेवले पाहिजेत किंवा महिन्यातनं इतक्यांदा केले पाहिजेत. ऑफकोर्स नॉट. कोणाची तरी फ्रिक्वेन्सी जास्त आहे म्हणजे त्याची क्वालिटी ऑफ सेक्स चांगली असेल असं अजिबात नाही आहे. हे जे फ्रिक्वेन्सी किंवा जे स्टँडर्ड इज डिफरंट फॉर डिफरंट कपल्स. त्यामुळे त्या दोघांनी एकमेकांमध्ये हे कॉन्व्हर्सेशन करणं गरजेचं आहे की व्हॉट इज नॉर्मल फॉर अस आणि व्हॉट त्या दोघांचीही. कारण आपण इथे फक्त महिलेबद्दल बोलणं हे चूक राहील, कारण पुरुष हा तितकाच महत्त्वाचा आहे त्यालाही. कारण पुरुषांमध्येही पोस्टपार्टम डिप्रेशन किंवा मेंटल चेंजेस हे होणं म्हणजे आजकाल दिसून येतं आहे. तर त्यामुळे त्याच्याही काय अपेक्षा आहेत, त्याला काय वाटतं आहे, महिलेला काय वाटतं, म्हणजे त्या दोघांनीही एकमेकांबरोबर एक ओपन कम्युनिकेशन ठेवणं की हो बाबा. कारण काय होतं की 2 प्रकारचे हे असतात की स्पॉन्टेनियसली तुम्हाला डिझायर येणं किंवा रिस्पॉन्सिव्ह. की रिस्पॉन्सिव्ह म्हणजे काय की आता 2 नवरा बायको एकमेकांच्या शेजारी झोपलेले
झाले आहेत, तुम्ही एकमेकांच्या जवळ जाताय, हात लावताय आणि त्यांनी तुम्हाला अराउजल येत आहे, तर हे रिस्पॉन्सिव्ह सेक्शुअल बिहेवियर झालं. पण असंही असतं की स्पॉन्टेनियसली की हो बाबा सकाळ आहे, नवरा ऑफिसला गेलेला आहे, मूल झोपलेलं आहे आणि 10 वाजता एक त्या महिलेला वाटतं बाबा की आपण सेक्शुअली अराउज्ड वाटतं. पण आता काय, त्यावेळेला नवरा नाही आहे, आता काही ह्याचं घडू नाही शकत आहे. पण मग नंतर रात्री जेव्हा नवरा घरी येतो, बाय दॅट टाईम तिला घरातली 10 कामं दिसत असतात, बाळ रडत असतं, त्याला फीड करायचं असतं, या सगळ्यामध्ये तो मूड परत बनत नाही. तर त्यामुळे हे कॉन्व्हर्सेशन नवऱ्याशी तिने करणं की हो बाबा मलाही हे हवं आहे, पण हे प्रॉब्लेम्स येत आहेत, तर आपण याच्यावर वर्कआउट कसं करू शकतो. दुसरी गोष्ट की एक दिवसातले तुम्ही 10 मिनिटं एकमेकांसाठी काढा, की जेव्हा तुम्ही तुमचे डिव्हाइसेस बाजूला ठेवाल, मोबाईलवर हल्ली, कारण काही आपण जेवत असतानाही तो मोबाईल शेजारी असतो, तर डिव्हाइसेस बाजूला ठेवा, एकमेकांशी कॉन्व्हर्सेशन करा, की दॅट नीड नॉट बी अ सेक्शुअल कॉन्व्हर्सेशन, की असं नाही आहे की तुम्हाला म्हणजे फक्त सेक्शुअल इंटिमसी किंवा ह्याच्याबद्दलच किंवा तुमच्या सेक्स लाईफबद्दलच बोललं पाहिजे असं अजिबात नाही आहे. फोरप्ले हा जो आहे तो काही बेडरूममध्ये त्याची सुरुवात होत नाही. फोरप्ले हा तुम्ही पूर्ण दिवसभर काय करताय, एकमेकांशी कसं वागताय, एकमेकांशी तो इमोशनल कनेक्शन कसं बनवताय, त्याच्यावरून ती तुमची डिझायर किंवा ती तुमची इंटिमसी वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही एकमेकांशी बोला की तुझा दिवस कसा होता. आता त्यांनी जर का झटकून दिलं की नाही मला नाही बोलायचं त्याच्याबद्दल, तर मग ते तिला रिजेक्शन वाटतं. किंवा आता नवरा येऊन घरी सांगतोय की अरे आज ना मला खूपच बॉसनी रागवलं, मग बायको त्याला जर म्हणाली की तुला तेवढंच झालं ना, तू माझं बघ काय झालंय, की मला दिवसभर या बाळानी हे केलंय, मग तुझी आई असं बोलली वगैरे, हे जर का म्हणजे माझं दुःख हे तुझ्या दुःखाहून जास्त आहे, हे जर आपण कम्पॅरिझन करत बसलो तर हा मूळ मुद्दाच आपण विसरतोय. कारण आपण दोघे ह्याच्यामध्ये ॲज अ टीम आहोत, की आपल्याला एकत्र या मुलाला वाढवायचं आहे आणि नंतर ते मूल मोठं होऊन आपापल्या मार्गी लागणार आहे. नंतर आपणच एकमेकांसाठी आहोत. आणि ऑफकोर्स की ते मूल होणं हे सुद्धा इट हॅज कम थ्रू ॲन ॲक्ट ऑफ लव्ह. तर हे आपल्याला गरजेचं आहे की आपण एकमेकांसाठी तेवढा वेळ काढणं. काही आपले छोटे छोटे रिच्युअल्स असतात, आता तर प्रत्येक कपलचे असतात, की काही लोक आता सकाळी एकमेकांसाठी चहा बनवणं, की नवरा लवकर उठतो, बायकोसाठी चहा बनवतो, हो बाबा मला तू केलेला चहा आवडतो. किंवा कधी कधी तुम्ही ब्रेकफास्ट करताना मोहम्मद रफीची गाणी ऐकताय. तर ही छोटी छोटी काही गोष्टी आहेत की जी तुम्ही मुलाच्या आधीही करत होतात, पण व्हॉट डिफाईन्स युअर रिलेशनशिप ॲज अ कपल, की ही आपण एन्जॉय करतो. आपण रात्री कधीतरी ड्राईव्हला जायचो, कुठेतरी लांब कॉफी प्यायला जायचो. या काही गोष्टी ज्या असतील तर ट्राय टू ब्रिंग देम बॅक इन युअर रिलेशनशिप, की असं नाही आहे. आणि हे समजून घ्या की आधी आपण असं करायचो की इट शुड नॉट बी लाईक अ मेकॅनिकल ॲक्ट, की हो बाबा आधी तुला हे केलेलं आवडायचं म्हणजे आता तुला तेच केलेलं आवडेल, ही अपेक्षा ठेवणंही चुकीचं आहे. इवन इन द बेडरूम तुम्हाला तेवढी कॉन्व्हर्सेशन एकमेकांशी ठेवणं हे तितकंच गरजेचं आहे, की नाही बाबा मला हे आता असं केलेलं नको आहे, मला इथे दुखतं आहे. हां, पेनबद्दलही आपण बोलूच, कारण पेनफुल पेनिट्रेशन किंवा पेन ड्युरिंग इंटरकोर्स हाही डिलिव्हरीनंतर काही महिलांना होतो. पेन इज नॉट नॉर्मल. ओके, सेक्स इज नॉट सपोज टू बी पेनफुल, सेक्स इज सपोज टू बी प्लेजरेबल. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच्यावर बोललं जात नाही जास्त. तर इन केस तुम्हाला पेन होत असेल तर तुम्ही गायनेकोलॉजिस्टची, पेल्विक फ्लोअर फिजिओथेरपिस्टशी बोलणं गरजेचं आहे. कारण याच्या मागे काही कारणं असू शकतात. सेकंडरी वजायनिस्मस हेही असू शकतं कधी कधी, कारण त्या डिलिव्हरीचा जो ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्स कधी कधी असू शकतो, त्याच्यानी आपल्याला ते पेनिट्रेशन हे म्हणजे काय असतं की वजायनिस्मस म्हणजे काय, की काही आपण आतमध्ये घालण्याचा प्रयत्न केला वजायनामध्ये, की वजायना इनव्हॉलंटरीली कॉन्ट्रॅक्ट. असं नाही आहे की ती बाई मुद्दाम करते, पण तिचं शरीर म्हणजे आता फॉर एक्झाम्पल इथे गरम दुधाचं पातेलं आहे, मला माहिती आहे मी याला हात लावला तर माझा हात भाजणार आहे, तर चुकूनही माझा हात त्याच्याजवळ गेला तर तो ऑटोमॅटिकली माझं शरीर रिकॉईल करणार आहे. तर ते तिचं शरीर करतं की ऑटोमॅटिकली ते रिकॉईलमध्ये जातं. आणि हा व्हजायनसमस प्रेग्नन्सी नंतर पण डेव्हलप होऊ शकतो. सेकंडरी वजायनिस्मस हो, तो कधी कधी होऊ शकतो डिलिव्हरीनंतर, कारण ती ॲक्ट जेव्हा होतीये, तुम्ही प्रयत्न करताय पेनिट्रेशनचा, तेव्हा ते जर पेनफुल वाटत असेल तर ऑब्व्हियसली तुमचं माइंड त्या ॲक्टला विथ
पेन असोसिएट करणार आहे. पण तुम्ही एकदा प्रयत्न केला, दोनदा प्रयत्न केला, तीनदा प्रयत्न केला, नेहमी असं व्हायला लागलं तर इट इज अ प्रॉब्लेम. कधी कधी लुब्रिकेशन नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला वाटू शकतं की असं पेन आहे. तर मग हे काही या काही गोष्टी करून की लुब्रिकंट वापरून ट्राय करा किंवा फोर प्ले वाढवा. यांनी बघा की नॉन पेनिट्रेटिव्ह सेक्स हेही तितकंच महत्त्वाचं आहे की महिलांमध्ये ऑर्गॅझम येण्यासाठी तुम्हाला पेनिट्रेशनची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे क्लिटोरल स्टिम्युलेशन, वेगळे वेगळे टॉईज असतात ते तुम्ही वापरून बघा, तुम्हाला ज्यांनी चांगलं वाटतंय. कारण हे बोलणं जास्त गरजेचं आहे त्या जोडप्यांनी एकमेकांशी की मला काय केल्याने चांगलं वाटतंय आणि हे आपण करू किंवा हे आपण एकत्र करू. इट्स नॉट नेसेसरी की ते नेहमी पेनिट्रेटिव्ह इंटरकोर्सच त्याचा झाला पाहिजे. करेक्ट. एक मुद्दा असाही येतो की बऱ्याचदा प्रेग्नन्सीनंतर असा समज असाही आहे की नॅचरल डिलिव्हरी जर असेल, नैसर्गिक प्रसूती असेल, तर योनिमार्ग हा लॅक्स वजाना ज्याला म्हणतात की तो टाईटनेस राहत नाही, असा अनेकांचा म्हणणं असतं. यात कितपत तथ्य आणि ह्याच्यावर काही ट्रीटमेंट असते का? तर होत म्हणजे ते थोडंसं आता काय होतं की वजायना हे अतिशय स्ट्रेचेबल कॅनॉल असते. अख्खं बाळ तिकडनं बाहेर येऊ शकतं. त्यामुळे ते जे मसल्स असतात वजायनामधले ते थोडेसे स्ट्रेच होतात. पण लॅक्स म्हणजे अगदी काही हे होणार नाही अनलेस जर का तिथे काही टेर झाला असेल की जो रिपेअर व्यवस्थित केला गेला नाही आहे. तर इतकी काय लॅक्स ती वजायना होणार नाही आहे की तुम्हाला संबंध ठेवणंच शक्य नाही होणार आहे किंवा तुमचं प्लेजरच कमी होणार आहे, असं अजिबात होत नाही. कीगल्स एक्सरसाइज नावाचे काही व्यायाम असतात की जे आपले तिकडचे स्नायू टाईट करण्यासाठी किंवा बेसिकली टोन त्यांच्यामध्ये आणण्यासाठी सांगितले जातात. पेल्विक फ्लोअर फिजिओथेरपीचेही अनेक प्रकार असतात की त्या व्यायाम करून आपल्याला थोडंसं जसं मी मगाशी म्हटलं की आपले पोटाचेही मसल स्ट्रेच होतात, जसे ॲब्स स्ट्रेच होतात की 9 महिने ते ताणले गेले तर ते अचानक सोडले की ते काही नेहमी आपले काय सिक्स पॅक ॲब्स असे होणार किंवा अगदी फ्लॅट पोट होणार नाही आहे. थोडे काही महिने ते थोडंसं प्रोट्रुडिंग किंवा पुढे आलेलंच पोट राहतं. हळूहळू व्यायाम करून आपल्याला ते टोन करायचं आहे. तर ती काय वजायना इतकी काय लूज होत नाही की अगदी ती की तुम्ही संबंधच नाही ठेवू शकणार. पण इन केस तुम्हाला असं जाणवत असेल की थोडं तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत त्याच्यामध्ये किंवा मेनली कधी कधी नंतर जाऊन त्यांनी प्रॉब्लेम्स जास्त येऊ शकतात, ज्याला आम्ही प्रोलॅप्स वगैरे म्हणतो की युट्रसचा काही भाग किंवा युरिनरी ब्लॅडरचा काही भाग खाली येतो. तर त्यामुळे हे व्यायाम करणं, कीगल्स एक्सरसाइज किंवा पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज हे तितकंच महत्त्वाचं आहे. हा भाग बघताना तुमच्या डोळ्यासमोर असं जर कुठलं कपल येत असेल की ज्यांनी नुकताच चान्स घेतलेला आहे किंवा डिलिव्हरी त्यांची झालेली आहे आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की त्यांना हा पाठवायला पाहिजे, तर त्यांना तर ही लिंक शेअर कराच. पण यूट्यूबचं एक नवीन फीचर आहे ज्याचं नाव आहे हाईप. ते खाली कमेंट्सचा जिथं सेक्शन असतो तिथेच तुम्ही जरा थोडंसं बघितलं उजवीकडे तर ते दिसेल. जर तुम्ही हाईप केलात हा एपिसोड तर तुमच्यामुळे आणखी काही हजार लोकांपर्यंत यूट्यूबचं अल्गोरिदम हा एपिसोड पोहोचवणार आहे. त्यामुळे हाईपही नक्की करा. तसंच सुपर थँक्स हे आणखी एक फीचर आहे यूट्यूबचं की जर तुम्हाला हा स्पेसिफिक भाग आवडला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ह्याला सपोर्ट केला पाहिजे, तर तुम्ही या एका भागासाठी पण सुपर थँक्सनी सपोर्ट हा देऊ शकता. एक डॉक्टर थोडासा वेगळा प्रश्न आता की म्हणजे आपण मुलं झाल्यानंतरचं सेक्स लाईफ हा आजचा विषय आहे खरं तर. पण आज अनेक जोडपी जाणीवपूर्वक मूल न होण्याचाही निर्णय घेताना दिसत आहेत. तर त्यांनी पण लाँग टर्म विचार करता त्यांच्या सेक्स लाईफमध्ये तोचपणा येऊ नये किंवा तो एक व्हॅक्यूम बाळ नाही आहे किंवा ती कुठली जबाबदारी नाही आहे म्हणून आल्यानी सेक्स लाईफ ॲफेक्ट होतं आहे असंही काही दिसतं. म्हणजे आत्ता काही मी 1-2 नवीन सिरीजही बघितल्या, त्यात त्यांनी जाणीवपूर्वक ठरवलं की बाळ होऊ द्यायचं नाही आहे. पण तरी पण एक तो व्हॅक्यूम आहे आणि त्यातनं इंटिमसी कमी झाली आहे. मला वाटतं ते बऱ्याचदा काय होतं की म्हणजे कोणत्याही रिलेशनशिपमध्ये कधी कधी आता मूल हे त्यातलं ऑप्शनल घटक राहिला, पण कधी कधी असं होतं की अनेक वर्षांनंतर अतिपरिचयानेही तुमच्यातलं ते म्हणजे आता काय आहे की तेच घर आहे, तोच पार्टनर आहे, तीच गादी आहे, तुम्ही त्याच ठिकाणी जाताय, तेच 4 गोष्टी करताय. मग कोणालाही ऑफकोर्स त्याचा कंटाळा येईल. तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं काहीतरी वेगळं ॲड केलं. जसं मी म्हटलं की फोर प्ले हा काही तुमचा
फक्त त्या बेडरूममध्ये असला पाहिजे असं नाही आहे. तुम्ही दिवसभर जर एकमेकांच्या आयुष्यामध्ये तितका इंटरेस्ट घेतलात किंवा आता अनेक बाकीच्या गोष्टी आहेत की तुम्ही बाबा वेगळे काही आता समजा टॉईज वापरून बघा किंवा काही वेगळ्या पोझिशन्स ट्राय करा. कधी घरात आता बेडरूममध्येच नाही कुठेतरी हॉलमध्ये जा, काही म्हणजे थोडंसं तुम्ही त्याच्यामध्ये काय म्हणतात की वेगळेपणा काहीतरी आणण्याचा प्रयत्न केलात तर मूल हो किंवा न हो त्याच्यामध्ये खरं तर काही परिणाम झाला नाही पाहिजे. कारण आणि दुसरी गोष्ट की आफ्टर 40 किंवा आफ्टर पेरीमेनोपॉज मेनोपॉज या काळामध्ये सुद्धा महिलेच्या शरीरात सुद्धा अनेक बदल घडत असतात, हॉर्मोनल बदल घडत असतात. त्यांनी तिची सेक्स लाईफ किंवा सेक्स ड्राईव्ह सुद्धा अफेक्ट होऊ शकते. आणि त्यामुळे सुद्धा कारण कधी वजायनल ड्रायनेस होतो, त्याच्यामुळे परत पेनफुल इंटरकोर्स होऊ शकतो, डिझायर थोडीशी लिबिडो कमी होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टींवर सुद्धा मार्ग आहेत, सोल्युशन्स आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण त्या मोबाईलच्या आहारी किंवा आपापल्याच जगात इतके असतो की असं होतं की ते दोघंही दोन वेगळी आयुष्य जगतायत आणि फक्त रात्री झोपायला एकत्र येत आहेत. सो तसं न करता जर का तुम्ही पूर्ण दिवसभरात एकमेकांच्या आयुष्यात किंवा जसं आपण मगाशी बोललो तसं की एक रुटीन तुमचं असेल की रिच्युअल्स असतील काही की तुम्ही ते एकत्र करणं एन्जॉय करताय तर ती करा ना. की कधीतरी आता ठीक आहे बाबा कुठे बाहेर गेलो, मी फूल आणलं, बायकोसाठी गुच्छ आणला किंवा गजरा आणला की जे तिला आवडतंय किंवा तिला ज्यांनी छान वाटतं, शी फील्स सीन, शी फील्स डिझायर्ड, अशा काहीतरी गोष्टी. आणि हो ऑफकोर्स की आता तुम्ही एकत्र बाहेर जेवायला जा, डेट नाईट करा, हे इवन मुलानंतरही ते तितकंच महत्त्वाचं आहे की कधीतरी मुलाची, कारण नेहमी जरीही तुम्ही फिजिकली एकत्र असलात तरी मेंटली नेहमी ते मूल तुमच्या मनात असतं आधी. बरोबर. त्यामुळे तुम्ही दोघांनी कधीतरी तुमचाच वेळ काढून एकत्र की हो बाबा आज आजी आजोबा बाळाला बघतायत तर चला आज आपण जेवायला जाऊ कुठेतरी, शांतपणे छान डिनर डेटला जा, त्याच्यानंतर थोडा वेळ एकत्र घालवा. असं नाही आहे की दॅट शुड एंड इन सेक्स, पण डू थिंग्स की जे तुम्ही एकमेकांच्या कंपनीमध्ये एन्जॉय करताय करणं, विच गोज फॉर एव्हरीवन. की वेदर मुलं असणं किंवा न असणं हे जरी असेल तरी सगळ्यांनी एकमेकांबरोबर प्रत्येक जोडप्यांनी आपली रिलेशनशिप जास्त सुदृढ करणं हे महत्त्वाचं आहे. डॉक्टर, गेला अर्धा पाऊण तास खूप वेगवेगळ्या विषयांवर आपली चर्चा झाली आणि हा विषय खरंच किती महत्त्वाचा आहे पण किती निग्लेक्टेड आहे हे पण तुम्ही जे सगळे तुमचे ऑब्झर्वेशन्स आणि आत्तापर्यंतची प्रॅक्टिसमधून आलेले एक्सपिरियन्सेस शेअर केले त्याच्यावरनं जाणवलं. तुम्ही वेळात वेळ काढून आलात, तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. तुम्हालाही सगळ्यांना डॉक्टर मानसी यांच्यासोबतचा हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. हा भाग बघून तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही ते तुमच्या वतीनं डॉक्टर मानसी यांना विचारून त्याची उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तसंच आम्ही जेव्हा अशा विषयावरचा भाग करतो कामजीवनाशी संबंधित तेव्हा अनेक प्रश्न येतात किंवा संकोचामुळे विचारलेही जात नाहीत. त्यामुळे आम्ही डॉक्टर मानसी यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्सही देतो डिस्क्रिप्शनमध्ये, सो तुम्ही त्यांनाही थेट अप्रोच होऊ शकता. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.